हरी ओम, मी उमेश चंद्रकांत कपटकर, मी वानोली सेंटरमध्ये येतो. मी बापूंकडे 1998 सालापासून येत आहे. बापू प्रवचन देतात त्यातनं आपले सर्व प्रॉब्लेम आपल्याला बरोबर त्यातनं उत्तर मिळत जातील. ते तसे तसे मला तसा अनुभव पण आला. त्यानंतर मी बापूंकडं ज्याला मला सप्लाय एकादशीला विष्णुपादवरती ज्याला मला मस्तक ठेवलं, त्या मस्तक ठेवल्यानंतर मला सगळ्यात मोठा अनुभव आला असा की अचानक माझ्या आला की बापू माझं स्वतःचं एक घर व्हावं, फ्लॅट व्हावा. आमचं स्वतः बाळा ओढलं गरजेचं होतं, पण स्वतःचं असावं म्हणून माझी इच्छा प्रकट केली. बरं, 25 वर्षामध्ये माझा पहिला फ्लॅट या वानोळी हद्दीमध्ये झाला आणि तेव्हापासून आम्ही म्हणजे मी, माझी मिसेस, माझी मुलं सगळी बापूंकडे येत. त्याच्यानंतर माझा दुसरी मुलगी 2000 साली एक झाली. त्याच टायमाला त्या टेन्शनमध्ये असताना मला ऑफिसमध्ये जे काही चेक्स मिळतात आमच्या ऑफिसमधनं, त्यातली मोठी रकमेचा चेक एक हरवला गेला एका पिऊनकडनं माझ्या. आणि तो सांगायला आला की अरे साहेब, माझ्या हातनं चेक हरवलेला आहे. आम्ही 5-6 जणं जिथनं आमचं ऑफिस सुरू झालं तिथपर्यंत बघायला गेलो, तर अक्षरशः मी बापूंचं नाव घेतलं सकाळ ऑफिसपाशी आणि पुढच्या साईडला आलो तर 2 गाडीच्यामध्ये 118 त्या टायमाला 2000 सालची गोष्ट आहे, 118 ही गाडी होती यांनी, आणि दुसऱ्या गाडीच्या बरोबर मध्यभागी पुंगळी केलेला चेक मला तिथं सापडला. तेव्हा मी पहिल्यांदा सगळ्यांना अनुभव सांगितला की मी बापूंचं नाव घेतल्यानंतर मला विदिन 5 मिनिटांमध्ये माझा चेक मला परत मिळाला. त्यानंतर माझी मुलगी 2000 साली ऑगस्ट महिन्यात ती ब्रिज आहे म्हणून सांगितलं, ती पायवाळू आहे. तर पायवाळू आहे असं सांगितल्यानंतर म्हणलं आता काय आहे, तर नाही तुम्हाला मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जायला लागेल सांगितलं. तसं मग मी तिथं घेऊन गेलो आणि सुखरूपाईंनी 8 दिवसांमध्ये ती व्यवस्थित होऊन आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर मोठ्या मुलीचं लग्न 2013 साली झालं. त्याला मला माझ्याकडं म्हणजे पैसा हा कसा उभा झाला हे माहीत नाही. मी बापूंकडं रोज प्रार्थना करतो, बापू मुलीचं तर लग्न ठरलेलं आहे असं असं आहे, तर ते तुम्ही बघा बाकीचं. बापूने सगळं मला कुठलंही काम करायला लागलं नाही. माझ्याबरोबर जे काही म्हणजे माझे भाचे, माझे मेहुणे, माझे साडू यांनी लग्न होऊन घरी येऊस तर मला कुठलाही क्षीण आणून दिला नाही, एवढं सगळं पूर्ण बापूंनी ते तावडून नेलं माझ्याकडनं. त्यानंतर मी 2019 रिटायर झालो. मी नोव्हेंबरला रिटायर झालो आणि मार्चला 2020 कोविड सुरू झाला. आणि त्याच्यानंतर मी असंच रोज बापूंना सकाळी पूजा करताना सांगायचो, बापू मला चांगला जॉब द्या. मला आमच्या मित्राचा फोन आला, तो बुडारीमध्ये सर्क्युलेशन मॅनेजर होता, की उमेश तू काय करतो आता सध्या? म्हटलं काही नाही, आता मी घरीच आहे म्हटलं. घरीच आहे म्हटल्यानंतर तो मला म्हटला की मग माझ्याकडे जॉब करणार का? म्हटलं कसलं आहे? काही नाही, नेहमीचंच आहे तुझ्यासारखंच. म्हणजे कसलं? तर सकाळी आपलं कॅश कलेक्शनचं काम आहे. काम झालं की तुला तू जायचं तर तू जाऊ शकतो. असा मला चांगला जॉब मिळाला. मी सकाळी 7:30 जातो, दुपारी 12-12 जॉब्स म्हणजे माझं काम संपतं, बँकेत कॅश गेली, काम संपून मी घरी येतो. आणि मला कुठल्याही प्रकारचा कसलाही आत्तापर्यंत बापूंनी नुसतं मी प्रार्थना केल्यानंतर जे काय आहे ते बापूंनी पूर्ण भरभरून दिलेलं आहे. हरिओम.